गॉगल झाले, कपडे झाले, पण तुमच्या बोलण्याची एक वेगळी स्टाईल आहे. आवाजातला चढ उतार जो असतो तो नेहमी प्रकर्षाने दिसून येतो. त्याबद्दल तुम्हाला काही कॉम्प्लिमेंट मिळाल्यात का एखाद्या आठवणीतली, आणि कुठून सुरू झाली ही स्टाईल? बघा, माझे वडील आहे ना खूप देखणे होते, 6 फूट होते आणि हे ना आणि त्यांची शेवटची गर्लफ्रेंड सुद्धा यांनी बाबा गेल्याच्या नंतर यांनी तिला बोलवलं आणि तिचा खूप खूप लाड केला. आणि त्यांची माझ्यासारखी एक स्टाईल होती बोलण्याची. आणि मला असं वाटतं की मी बाबांपासून वडिलांपासूनच मी ती स्टाईल घेतलेली आहे. उदाहरणार्थ बालमनावर परिणाम होतो. एक वेळेस आम्ही राजदूत या गाडीवर जात होतो. आम्ही लहान होतो आणि 80च्या दरम्यानचा तो दशक आहे. आणि अचानक लवण असते, आशिषला माहिती आहे, गावाकडे जाताना असं खड्ड्यातून वर जावं लागते. तर तिथे चोर अडवण्यासाठी थांबले होते. कोण रे म्हणले वडील जोरात. ते सगळे आले. अरे वडिलांना ननग्या म्हणायचे, बालगुन्हेगार होते ना. ए ननग्या ननग्या तू आहेस का, तू आहेस का. भावानं ब्रिस्टलचं त्या काळातलं पॉकेट काढलं, शिरगवली सगळ्यांनी. ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात. आणि कसं असते की खानदानी कुछ मिलता है तुमको, तर खानदानी है ये मेरी आवाज़, मुझे खानदान की विरासत है और खानदान की विरासत लेके है ना. इनके बापू भी ऐसे थे, उनका भी आवाज ऐसा ही पहाड़ी था, पहाड़ी आवाज था. आणि कॉम्प्लिमेंटच्या बाबतीत सांगतो की माझं बोलणं, माझं कुठे किती बोलावं हे माझं ठरलेलं असतं. म्हणजे तुम्हाला गुदगुल्या किती व्हाव्यात एवढं इथं बोलू शकेल मी, कारण तुम्ही फिल्मी आहात. परंतु कोर्टरूममध्ये मी वेगळंच बोलतो. म्हणजे माझ्या लाडक्या माननीय न्यायमूर्ती मृदुला भाटकर मला असं म्हणतात की एक गुणरत्न बसा, न्यू पॉईंट, नो न्यू पॉईंट आहे, न्यू पॉईंट आहे. ते म्हणतात की तुम्ही काय नाही 2 मिनिटं बोलता गुणरत्न, मग त्याच्यावर 2.5 तास दुसऱ्या बाजूची चर्चा ऐकावी लागते. बट यू ब्रिंग ओनली 2 मिनिट्स असं करता. त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचं गांभीर्य असतं. जिथे जे देता येईल ते द्यावं आणि जिथे जी स्टाईल लोकांना पसंत पडेल किंवा गरजेची आहे ती आम्ही देतो. आणि त्यामुळे मला असं वेगळं काही प्रदर्शित व्हावं, कुणाला काहीतरी आकर्षित करावं, कुणाला तरी काहीतरी अट्रॅक्ट करावं असं बिलकुल बी नसतं. पुन्हा एकदा थोडासा एक राजकीय विषय घेते. मराठा आरक्षणावरून तुम्ही सगळ्या राज्यभरात ओळखले जातात. तुमचा विरोध जो काय आहे तो तुम्ही मांडत असतात तुमच्या बोलण्यामधून. पण जे विरोधक आहेत, राजकीय विरोधक, जसं आता तुम्ही सांगितलं की महाविकास आघाडीला मी विरोध करतो, त्यांच्याकडून कायम हा आरोप केला जातो की मराठा आरक्षणाचा तुमचा दोघांचा विरोध जो आहे तो तुमचा नाही आहे, तुमचा बोलविता धनी कोणीतरी वेगळा आहे. असं का बोललं जात असेल, आणि असं काही आहे का? तुमची ही राजकीय भूमिका किंवा तुमची जी काही सामाजिक भूमिका आहे त्यामागचं नेमकं काय कारण आहे? हे जयश्री पाटील बाजूला आहेत ना, हे मेरी डार्लिंग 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 यू आर माय हिरो. हां, ती डार्लिंग आहे ना, ही या भारतातली अंडरवर्ल्ड टेररिझम, क्रॉस बॉर्डर टेररिझम अँड ह्युमन राईट्समधली पहिली डॉक्टरेट महिला आहे, जिने 93 ब्लास्टवर सुद्धा अभ्यास केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मी भारताच्या संविधानामध्ये डॉक्टरेट माणूस आहे. आम्हाला धनी माहीत आहे ना, हम खानदान कोणशी आहे, आम्ही धनी नौकर या संस्कृतीवाले नाही आहे. आमचा धनी वैचारिक धनी, जर तुम्ही धन जर आम्हाला विचारलं, पंडित नथुरामजी गोडसे हे आमचे वैचारिक धनी आहेत. हम अखंड भारत चाहते हैं, हिंदू राष्ट्र भारत चाहते हैं, हे आमची वैचारिक धनी आहेत. आणि काय त्यांनी विचारलं की हे म्हणजे कोण आम्हाला पॉलिटिकली मोटिवेट करते का मराठा आरक्षणाच्या बाबतीत. बघा, तुमचं लोकमतसुद्धा वरळी मतदारसंघात आहे. मी वरळीतला महाविकास आघाडीतला उमेदवार असेल, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही, तुम्हाला त्रास होईल. इथे नाही, महाविकास आघाडीला विरोध करणार प्रश्न होता की निवडणुकीच्या रिंगणात महाविकास आघाडीला विरोध करणारा, महाविकास आघाडीला विरोध करणारा महायुतीचा उमेदवार असेल मी. कुणाकडून उमेदवारी मिळणार आहे, काय बोलणं झालंय? फिल्मी कसं सांगता येईल सर? हे पण आहे ना लोकमत. आणखी कोण असणार आहे? हा, आमच्या विचारधारेचे जे आहेत तेच. नाही, पण कुणाकडून उमेदवारी मिळणार आहे की तुम्ही नाही मिळाली तर अपक्ष असणार आहे? मला अपक्ष करायची गरज आहे? मी डिझायनर आहे का? मी काय शो लावणार आहे का? मी जे करतो पण म्हणजे वरळीमध्ये बंबई कल चालू, महाविकास आघाडी वाले बोलते थे बंद, बोलता था बंबई चालू रहेगी. फिर महाविकास आघाडी वाले का राज बंबई पे कि गुणरत्न का राज है? ये डंके की चोट पे तुम लोगों ने भी बताया, हमने भी करके दिखाया. राहिला प्रश्न मराठा आरक्षणाच्या बद्दल, मराठा भावांना मी न्याय देणार.
आणि तुम्ही मला त्याच्या खोलात आदित्य जाऊ नका. ठाकरेंविरोधात ये बेईमानी है, हमको बोला गया फिर भी सवाल पूछेंगे, या हमको पूरा पॉलिटिकल है ना, पॉलिटिकल ये सब झूठ है. मी परत मागे येतो. ये सब झूठ है. नाही मी फिल्म बना रहे हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. बरं